हा बघा. नमस्कार मित्रांनो. तर आता सकाळचे 6:15 वाजता आहेत. 6:15 झालेत आणि आता आम्ही निघालो आहोत कुणकेश्वरला रापणीचे मासे बघायला. आता रापण म्हणजे काय असतं ते तुम्हाला मी तिथे गेल्यावरच सांगेन. मिळत ना रे आपलं मिळाले. किती वाजता चालू होता? 7:30 जाऊचं लागतं. हां 7:30 वाजेपर्यंत तिथे पोचायला लागतं. आधीच चाललं. तर आम्ही लवकरच चाललो आहे. आम्हाला ते आता ते रापण एकदा काढून झाले की फक्त मासे बघायला मिळतील. तर आपण म्हणजे काय ते तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून आम्ही लवकर चाललो आहे. तर मी, बाबू आणि आबा आहे आमच्यासोबत बाईकवरून. तर आपण आता तिकडे गेल्यावरच भेटूया. तर मित्रांनो आता फायनली आम्ही पोचलो आहे कातवणमध्ये आणि आता पलीकडे चाललो आहे पाण्यात ना. पाण्यातून. काही थंडी वाजता व्हायचा इले ते तुझ्या बाईचं येत वडा आता होडीतून येत आहेत ते. सूर्य उगवतोय. नाही आत्ता ओढतले. चला तर आता ही आपण फोडून झाली आहे की ओढतात याच कळत नाही.
आता आम्ही इथे पोचलो आहे आणि होडी ओढतायत. बाबू पण गेला त्यांना मदतीला, तुम्ही बघू शकता. आणि ओढण्याची कशी त्यांची पद्धत आहे ती पण तुम्ही बघू शकता. सूर्य उगवतो आता आणि या साईडला होडी ओढायचं काम चालू आहे. बाबू पण त्यांना मदत करतोय. ते तिकडे लांब जे दिसतंय ते आता कॅमेऱ्यात दिसत नसेल तेवढं. तिथे कुणकेश्वर मंदिर आहे आणि आता इथे रापण ओढायचं काम चालू आहे. आता थोड्या वेळा ते ओढतील तेव्हा तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो मी. इथे रापण ओढली जाते. रापण म्हणजे ते जाळं टाकलेलं असतात समुद्रामध्ये आणि आता ते एकत्र ओढतायत. त्यात किती आता मासे मिळतील ते आपण बघूया. कधी टाकले निवा या? किती वाजता टाकलेला? 6:30. हां. आता ही किती वाजता टाकला? 6:30 वाजता टाकलेली रापण आहे आणि आता हे ओढतायत. हां आणि आता वाजले आहेत 7:10 म्हणजे जवळपास अर्ध्या तासात किती मासे मिळत आहेत ते आता आपल्याला बघायला मिळतील. दिवसातनं किती वेळा लावतात ही अशी दिवसातनं? ते पारंपरिक 5 रापणी आहेत. 5 सकाळी 6:30 म्हणजे पूर्ण कुणकेश्वर ते कातूनपर्यंत 9 रापणी आहेत. हां कुणकेश्वर कातवनेश्वर 5 रापणी, कुणकेश्वरला 4 रापणी, एकूण 9 रापणी. हां आणि हे पारंपरिक रापणी आहेत. हां तर पारंपरिक रापणी सकाळी एक रापण 6:30 एक रापण लागली हां तर दुसरी 9:30 एक येणार. हां 9:30च्या नंतर 11:30च्या मनाने एक येणार. हां 11:30च्या नंतर 1:30 एक येणार. तर 4 झाले. आणि 6-4:30च्या मनाने 5वी रापण. हां बरं आता 6:30ला लावली आहे. हां ती परत 6ला जाणार बाहेर हां संध्याकाळी. हां असे ती लाईनच लागणार. अच्छा अच्छा. जर मच्छी उभारली मध्येच, जर आपण कोणी मच्छी उभारली तर तो पुढे लोटणार असेल, जो पुढे जाईल तो अडवून येणार. मग तो नंबर नाही त्याचा. ही तुम्ही 6:30ला लावलेली आहे आणि आता ही पटकन अर्ध्या तासात काढताय? 1 तास जातात. 1 तासात म्हणजे 1.5 तास फरक. आणि आता ही मासे मिळणार ते विकायला कुठे? मिळाले तर टावरीने का घालायचं, हां नाही मिळाले तशी टाकायची घरी जायचं. नाही मिळतं असं पण होता? हां काय मिळत पण नसतं असं पण. हां काय नाही. या रोजचा काम आहे तुमचा? हे रोजचं काम. हे आता दिवाळीपर्यंत हे मच्छी बंद झाली की सगळं स्टॉप झाली. इथल्या इथे आपल्या कामाला घरी चालली. असं म्हणजे किती महिने वर्षातले किती महिने चालू असतात? 3 महिने. 3 महिने फक्त? 3 फक्त महिन्यात झाले. आणि बाकीच्या वेळ टायमात तुम्ही काय करता? बाकीच्या टायमाला नाही. बाकी टायमाला घरची कामं, शेती, बाकी काय नाही. मग हे कोळणी विणी येतात मग मासे घेऊ की? हो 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 हे तावडणी येतात. मच्छी जास्त गावली तर मोठा व्यापारी येतो इथून घेऊन जातो. हां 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 एवढं ते काय पण गावला तर गावला नाही काय माती पण नाही. असं पण असतं? काय नक्की सांगू शकत नाही. आता पुढे पण एक चालू आहे ती तकडे? पुढे दिली. हां त्याच्या पुढे 2 आहेत. हां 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 कुणकेश्वरमध्ये 2 आहेत. तिथे एक नाही इथे. आपल्या एरियामध्ये एकच आपण लागतो. तुमच्या कंपनीचं नाव काय? लब्जर आपण सांगू. आणि आता ही होडी ओढत होतास ती कशा गेलेली? आपण लावतच गेली? आपण असं लावून आम्ही तडी घालू. हां असं असतं. हां
आता परत आता ही बुतू जाणार. ही आता भरलेली आहे ना रापण. दोरी रापण झाडी भरलेली आहेत ना, ती लोटायची. मग आता ती थोड्या वेळाने ती घालणार तुम्ही आत. मग 300 वाव बाहेर जाणार. किती आत बुतू जायचं लागतं? ते पण 6 वाव पर्यंत जातो. 6 वाव म्हणजे किती? खाली खोल म्हणजे किती तसं झाला? एक वाव म्हणजे किती? 4 फूट. 4 फूट आणि ते 6 वाव. आणि असे किती? असे 300 फूट म्हणजे 300 वावची लपटी ठेवलेली. 1200 झाले ते. 1200 फूट बाहेर आत सरळ जायचं बाहेर. तिथून 1200 फूट सरळ आडवा यायचा. आडवा यायल्यानंतर परत उभं यायचा. एवढा सगळा? हा. आता किती वेळ जाणार तुमका काढू? 1 ते 1.5 तास जातोच. ओढू 1 ते 1.5 तास? 1 ते 1.5 तास म्हणजे जाम मेहनतीचा काम तुमचा या. हो. 40-50 माणसं मासे मिळत की नाही? 40-50 माणसं आहेत. एवढी? हा. आता प्रत्येक सप्लाय आणखं ओळखतो आहे. आणि ती पुढची आपण आधी कोणाची आहे? तुमचीच आहे? ते नाही पेंडले करायचं. आता एक आमचं चपला आहे ना, असाच एक दोरी ते ओढतं ते बघा वरची आहे. ती ओढतात. म्हणजे ही 2 टोका येणार जवळ ओढतात तेव्हा ते झाडा तरी. अच्छा म्हणजे ह्या एक टोकन एक टोका येणार खालचे. अच्छा. एका टोकान नाही. 11-12 ती 11-12 आणि मच्छी 11-12. भारी आहे. धन्यवाद आमका माहिती दिल्याबद्दल. तुमचं नाव? संदीप बाबा आचरेकर. संदीप बाबा आचरे? आचरेकर. तांडेलमध्ये. तांडेल. तर आता तुम्ही बघितलं लब्धे कंपनी आहे यांची रापण ओढायची, आणि हे दिवसातून असे 5 वेळा रापण ओढतात. आता जे तुम्ही बघितलं ते एक टोक आहे आणि त्या साईडला दुसरं टोक आहे. सकाळी 6:30 वाजता लावलेली रापण आहे आणि जवळजवळ आता ते 1 तासाने ते ओढत आहेत. आणि आता ओढायला परत त्यांना 1 ते 1.5 तास जाणार आहेत. तर आता बघू किती मासे मिळतात आपल्याला. आम्ही फक्त मजा म्हणून बघायला आलो आहे. मला पण माहीत नव्हतं रापण म्हणजे नेमकं काय असतं. रापण ऐकलेलं होतं, रापणीचे मासे आता या टायमात मिळतात. पण आता वेळ मिळाला म्हणून आम्ही सकाळीच उठून इथे आलो आहे बघायला. तर आता आम्ही थांबणार आहोत आणि किती मासे मिळतात ते पण बघणार आहोत. लक्षात येतं ना आता मासे गावले नाही तरी गेले उभारण्याचे लक्षात येतं. जर उघडत दिसत ते उभारतात ना तर आम्ही समजू शकतो की मासे उभारतात, हे मासे मिळणार. त्याचं काय नाही. इले तरी 40 माणसं घ्यायचे. एखादा 3 महिन्याचा धंदा केला, 3 महिने धंदा केला पण चहाचा बिल भागत नसतो. मिळाला तर भरपूर मिळतो. ह्या येते 1000-2000 रुपये प्रत्येकी बसतात. मग आता या रापणीत जर तुम्हाला मिळाले नाहीत मासे, जर पुढच्या रापणी जाणार नाहीत पुढे जे रापण मग बंद होणार. जेव्हा कोणची तरी रापण लागणार तेव्हा काय 40-40 रुपये मिळणार. दरवेळेला तुमचाच पहिला नंबर आहे? नाही, मग आज मी लावला पहिला ना, तर उद्या दुसरा वाला आहे. म्हणजे 5 रापणी हे वेगवेगळे आहेत. म्हणजे प्रत्येक दिवशी एक रापण येणार. प्रत्येक कंपनी आज मी लावली ना, आत्ता लावली 6-6:30 रापण लावली, तर उद्या माझी 9-9-8 पर्यंत उद्या येणार. सकाळी उद्या. मग आज संध्याकाळपर्यंत बघू काय. बरोबर. आणि तुमच्या एका कंपनीत किती लोक आहेत? एका कंपनीत 40 ते 50 लोक आहेत. एवढी? आज हेच किती आहे ते बघा. म्हणजे याच्यात फायदा होता तो 40-50 लोकात वाटला जातो? वाटला, सगळा वाटला जातो. आणि तो सगळ्या सारखा घ्यायचा. असं आहे. मी जर प्रमुख असेल तर मी जादा नाही. अच्छा. त्यांच्याप्रमाणेच. बरोबर. जॉब जर दोघांची मालक आणि तांडव हे कमी जास्त हे डोळे उघडून करूनचा ह्या लोकांना पाण्यात घेऊन जायचं. हे आता तर काहीच नाही. आता कोण पण घोडा घेऊन जाऊ शकता बाहेर. जेव्हा आम्ही मूर्त करतो गणपतीच्या आधी मूर्त करतो, जाण्याची कोणची हिंमत नसते. तेव्हा जर बघतो आता आमची व्हिडिओ सांगतो दाखवतो नंतर ते बघलास ना तर तुम्ही पाय कापतील. म्हणजे खूप ह्याच्यातून जाऊचा ह्या मंडळी घेऊन जायचं आणि त्याची सुरक्षित करून तिकडे बुडवलं ती मग वरती येणार. ह्या जजमेंटने बाहेर काढून जाऊचा. आता ह्याचं कोणतरी असतं ना मोबाईलमध्ये आम्ही मूर्त केलेली ओढून बघायला ते ॲक्च्युली कडे कापायचे लोक घ्यायचे. तरी घेता की नाही बाहेर जातात, तरी घेता की बाहेर जातात. बाकी काय म्हणणार
हा बघा आणि हा पारंपरिक धंदा आहे त्याच्यावर आमच्या म्हणजे कसं की पूर्वजांनी खूप आधीपासून झालं सगळ्यापासून. आधीपासून पारंपरिक आणि आता काय तेव्हा मासे मिळायची म्हणून मोठे मोठे भरपूर तेव्हा पैसे मिळायचे नाही आणि आत्ता मच्छी कमी झाली आणि पैसा जास्त येतो याही त्याच्यात. रापणीत मासे कोणते कोणते मिळतात? ते काय डोमी मिळतं काय व्हायला मिळायचं पापलेट बिपलेट पण मिळतात? पापलेट सुरमई एवढ्या जवळ असतात पापडे हो सोडून? हो हिला तर भरपूर नाही तर काय सांगतो काहीच नाही मग जवळ म्हणजे आता याचं 1200 फूट आता. सेंटर पण आहे त्याच्यामध्ये बोया टाकलेला लाल सफेद दिसतो ना मध्ये ते 5 घोडी दिसतोय. होय होय होय. हा ते बोया बघा हां छोटासा बोया बघा हां तो सेंटर हां तो मस्त सेंटर आहे. मग सारखी तिथे आपण येऊ बरोबर. पाठीपुढे पण होता नाही ते टोपीवाले आमचे मालक हे ते टोपीवाले मालक. तर आता बऱ्यापैकी रापण त्यांनी ओढून झाली आहे, पण बरीचशी अजून बाकी आहे. जवळपास अर्धा तास तरी जाईल अजून. तोपर्यंत आपण पुढे जाऊन येऊया. पुढे पण रापण ओढतायत, ती बघून येऊया. आतापर्यंत त्यांनी एवढं ओढलेलं आहे. हे ते दुसरं टोक आहे. होती रे केवढी होती वरसून हे गेलं होय.